पूजा रेसिपी मराठी चॅनलवर तुमचं स्वागत आहे। चांगले खा आणि मस्त रहा। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। हे मी बडीशेप घेतलेली आहे आणि या बडीशेपचा आता आपण मस्त असा चहा करणार आहोत। कसं आहे मित्रांनो, भरपूर जणांची सर्दी खोकला वगैरे होत असतो नाही का, आणि आपण काय करतो, सर्दी खोकला झालं तर काय करतो, मेडिकल मध्ये जातो आणि गोळ्या औषधं घेऊन येतो। पण जास्त गोळ्या औषधं खाऊन पण आपल्याला शरीराला ते काही फायद्याची नसतात आणि घरगुती आयुर्वेदिक उपाय करायचे। आणि महत्त्वाची गोष्ट काय करायचं की आयुर्वेदामध्ये असे भरपूर उपाय आहे की ज्याचा वापर जर केला ना तर पटकन आपल्या सर्दी आणि खोकला बरा होऊ शकतो। तर त्याच्यामुळेच आपण काय ठरवलं की बाबा असं काहीतरी वेगळी रेसिपी तुम्हाला दाखवायची, कारण सर्दी खोकला म्हणलं तर हे प्रत्येकाला होतच असतो। आणि सर्दी खोकला म्हणलं ना गोळ्या औषधं खाण्यापेक्षा ना घरगुती उपाय केलेला खूप छान असतो। महत्त्वाची गोष्ट कसं आहे, तुम्हाला फायदा पण असा पटकन भेटणार आहे। तर काय करायचं, याची पद्धत पण अशी वेगळी आहे मित्रांनो। हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण कसं आहे, नुसतं बडीशेप खाऊन वगैरे काय होत नाही, त्याची करण्याची पद्धत पण ही वेगळी असते। आणि तुम्हाला माहितच आहे अर्थात बडीशेपचे फायदे असे खूपच असतात। तर चला तर रेसिपीला सुरुवात करू। आता अशी मस्तपैकी आपण हिरवीगार बडीशेप घ्यायची, तर बघू शकता, हे बघू शकता अशी हिरवीगार मस्त अशी बडीशेप घेतलेली आहे। आता एक मी पातेला घेतलेला आहे आणि एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, ते पाणी ह्याच्यामध्ये ओतणार आहे। काय करायचं, 200 किंवा 250 ml आपण असं पाणी घ्यायचंय आणि महत्वाची गोष्ट याला असं चांगलं आपल्याला उकळून घ्यायचे। आणि उकळून घेत असताना आपण आता त्यामध्ये तर काय करणार आहे, उकळून घेतलं ना मगच आपण त्याच्यामध्ये बडीशेप अशी टाकून घ्यायची, बरोबर। आता आपलं पाणी उकळून पण झालेलं आहे आणि गॅस हा मध्यम ठेवलेला आहे। आता त्यामध्ये आपण बडीशेप टाकणार आहोत। काय करायचं, 2 चमचे असे ना आपण बडीशेप टाकून घ्यायचं। हा उपाय आहे ना मित्रांनो, घरी नक्की ट्राय करा, खूपच आता फायदेशीर आहे। आणि याला काय करणार आहे, आपण आता चांगलं 10 मिनिटं आपण याला उकळून घ्यायचं, म्हणजे थोडं पाणी पण आटलं पाहिजे। आणि महत्वाची गोष्ट कसं असतं की बडीशेपचा जो फ्लेवर आहे, जे रंग वगैरे आपण म्हणतो ना, स्वाद वगैरे, तो त्याच्यामध्ये चांगला असा उतरून द्यायचा आपल्याला। आणि मी आता इलायची घेतलेली आहे। इलायची काय करायची, या अशा 2 इलायच्या घ्यायच्या आपल्याला। 2-3 अशा इलायच्या आपण घेऊ शकतो। आणि याला कुठून काय करणार आहे, आपण कुठून ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि तोपर्यंत त्याला छान अशी उकळी फुटते। आता आपण काय करणार आहे, इलायचीच आपल्याला टाकून घ्यायची त्याच्यामध्ये, इलायची पण छान अशी आता उकळून घ्यायची। आणि या गोष्टी कशा घरात आपल्या मिळतच असतात, त्याच्यामुळे काही टेन्शन येत नाही। आणि अशा गोष्टी घरी करतच जावा, कारण का त्यांना खूप उपाय पण छान आहे आणि आपल्या शरीराला पण खूप फायदेशीर आहे। आणि बडीशेपचे तर तुम्हाला माहिती आहे फायदे भरपूर असे असतात, पचन संस्था म्हणा किंवा अजून अँटीऑक्सिडेंट। आपण जेवण केल्यानंतर थोडीशी बडीशेप खातो, कारण का आपलं पोट साफ करण्यासाठी। पण कसं आहे, सर्दीमध्ये याची पद्धत जी आहे ना ती घ्यायची अशी वेगळी। आणि महत्वाची गोष्ट, तुम्ही याची अशी वाफ पण घेऊ शकता। दिवसातून 2 वेळा काय करायचं, वाफ घ्यायची। अशी याची गरम पाण्याची वाफ जरी घेतली ना तरी आपलं नाक म्हणा डोकं म्हणा असं पटकनी जड झालेलं असलं ना ते आपलं हलकं होतं याची वाफ घेतल्याने। आता त्याला आपण 10 मिनिटं छान असं उकळून घ्यायचं। तर बघू शकता 10 मिनिटं असे व्यवस्थित झालेले, आपलं पाणी पण थोडंसं आपण आटून दिलेलं आहे। आणि महत्वाची गोष्ट बघू शकता, बडीशेपचा अख्खा फ्लेवर पाण्यामध्ये उतरलेला आहे आणि कलर पण हा चेंज झालेला आहे। आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि गॅस बंद केल्यानंतर आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत। आपण काय करायचं, याला 5 मिनिटं असून झाकून ठेवायचं व्यवस्थित, आणि जास्त गार पण होऊन द्यायचं नाही, मध्यमच ठेवायचं। तर बघू शकता 5 मिनिटं झालेले। आता आपण काय करायचं, याला असं मस्तपैकी आपल्या वाटीत काढून घेणार आहे। आणि कसं आहे, जास्त जर पडत असलं तर आपण चाळणीचा पण उपयोग करू शकतो, चाळणीने पण आपण गाळून घेऊ शकतो। पण मी असंच घेतलेलं आहे, कारण का ह्याच्यातली चव पण ह्याच्यामध्ये राहते। आणि बघू शकता तर अशा प्रकारे मस्त आपलं बडीशेपचा चाय तयार झालेला आहे। आणि याला पूर्ण आपल्याला गार होऊन थंडगार होऊन द्यायचा नाही। आणि मग थोडासा गरम असल्यावरच प्यायला पण खूप छान लागतो। तर हा उपाय काय करायचं, सकाळ संध्याकाळी करा, झोपायच्या अगोदर एकदा तुम्ही घेऊ शकता आणि सकाळचा एक घ्यायचा। सकाळी दुपारी आणि झोपायच्या अगोदर हे घेऊ शकता, खूप छान असं घशाला आराम भेटतो। आणि हा व्हिडिओ जरूर शॉर्ट असतो पहा, व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, घंटीचं बटन अवश्य दाबा। तर चला भेटूया पुढच्या रेसिपी मध्ये। धन्यवाद। धन्यवाद।